मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कोविड-19 म्हणजेच कोरोना आजारामुळे मृत्यूमुखी पडलेल्या व्यक्तींच्या निकटवर्तीयांना म्हणजेच त्यांच्या नातेवाईकांना सानुग्रह सहाय्य म्हणून 50,000 रुपये प्रदान करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय काल घेण्यात आलेला आहे, तर त्याचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूयात आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, कोविड-19 म्हणजेच कोरोना या आजारामुळे निधन पावलेल्या व्यक्तीच्या निकट नातेवाईकास सानुग्रह सहाय्य प्रदान करण्याबाबतचा महत्त्वाचा असा शासन निर्णय काल दिनांक 26 नोव्हेंबर 2021 रोजी घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयाची प्रस्तावना इथं सुरुवातीला दिलेली आहे. त्यानंतर शासन निर्णय इथं तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र राज्यात जी व्यक्ती कोविड-19 या आजारामुळे निधन पावली आहे त्या मृत व्यक्तीच्या निकट नातेवाईकास ₹50,000 इतके सानुग्रह सहाय्य राज्य आपत्ती मदत निधीमधून प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर हे सानुग्रह सहाय्य देण्याकरिता कोविड-19 मृत्यू प्रकरणे खालीलप्रमाणे निर्धारित करण्यात येतील. म्हणजेच कोरोनामुळे मृत्यू झालेली जी प्रकरणे आहेत ती कशाप्रकारे निर्धारित करण्यात येणार आहे ते पाहूया. तर हे सानुग्रह जे आहे ते RT-PCR म्हणजेच मॉलिक्युलर टेस्ट RAT या चाचण्यांमधून पॉझिटिव्ह अहवाल आलेल्या ज्या व्यक्तींचे अथवा आंतररुग्ण म्हणून रुग्णालयात दाखल झालेल्या ज्या व्यक्तीचे क्लिनिकल डायझोनिसिस कोविड-19 असे झाले होते याच व्यक्तीचे प्रकरण कोविड-19 मृत्यू प्रकरणासाठी कोविड प्रकरण म्हणून समजण्यात येईल. वरीलप्रमाणे समजण्यात येत असलेल्या कोविड-19 प्रकरणात अशा व्यक्तीचा मृत्यू अशा चाचण्यांच्या दिनांकापासून किंवा रुग्णालयात क्लिनिकल डायग्नोसिसच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत झाला असल्यास अशा व्यक्तीचा मृत्यू कोविड-19 मृत्यू समजण्यात येईल. जरी हा मृत्यू रुग्णालयाच्या बाहेर झाला असेल अथवा त्या व्यक्तीने कोविड-19 निदान झाल्यामुळे आत्महत्या केली असेल तरी कोविड-19 प्रकरणात जर व्यक्तीचा रुग्णालयामध्ये दाखल असताना रुग्णालयात जर मृत्यू झाला असेल तरी मृत्यू 30 दिवसाच्या नंतर झाला असेल तरी अशा व्यक्तीचा मृत्यू देखील कोविड-19 मृत्यू समजण्यात येईल. ज्या कोविड-19 प्रकरणात व्यक्ती कोविड-19 बरी झालेली नव्हती अशा प्रकरणातील व्यक्तीचा मृत्यू रुग्णालयात अथवा घरामध्ये झालेला आहे आणि त्या व्यक्तीच्या मृत्यू प्रकरणी जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 कलम 10 जे काही जे फॉर्म आहे ते 4 व 4A नोंदणी प्राधिकाऱ्याला निर्गमित केले आहे अशा व्यक्तीचा मृत्यू कोविड-19 मृत्यू समजण्यात येईल. त्यानंतर अशा प्रकारची जी अटीची पूर्तता होत असल्यास ती प्रकरणे ₹50,000 सानुग्रह सहाय्यासाठी पात्र असतील. तर हे सहाय्य मिळण्याकरिता कोविड-19 या आजाराने निधन पावलेल्या व्यक्तीच्या निकट नातेवाईकाने राज्य शासनाने याकरिता विकसित केलेल्या वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक राहील. यासाठी अर्जदार स्वतः किंवा सेतू केंद्रात किंवा ग्रामपंचायतीत CSC SPV अर्ज करू शकेल. तर हा अर्ज दाखल करताना अर्जदाराने खालील कागदपत्रे आणि माहिती सादर करणे बंधनकारक राहील. यामध्ये अर्जदाराचा स्वतःचा तपशील, आधार क्रमांक किंवा आधार नोंदणी क्रमांक, त्यानंतर अर्जदाराचा स्वतःचा बँक तपशील, मृत पावलेल्या व्यक्तीचा तपशील, मृत पावलेल्या व्यक्तीचे जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 खालील मृत्यू प्रमाणपत्र, इतर निकट नातेवाईकांचे ना हरकत असल्याचे स्वयं घोषणापत्र, तर मृत पावलेल्या व्यक्तीचा आधार तपशील किंवा आधार नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास व सार्वजनिक आरोग्य विभागाकडे उपलब्ध असलेल्या कोविड-19 या आजारामुळे मृत्यू पावलेल्या राज्यातील व्यक्तीच्या विधामध्ये म्हणजेच डाटामध्ये उपलब्ध असलेल्या आधार क्रमांकाशी मृत व्यक्तीचा आधार क्रमांक जुळल्यास हा अर्ज संगणकीय प्रणालीवर आपोआप स्वीकृत करण्याची कार्यवाही करण्यात येईल. ज्या अर्जदाराकडे मृत व्यक्तीचा आधार तपशील नसेल किंवा हा आधार क्रमांक वरील जे नमूद डाटाबेसमध्ये उपलब्ध आधार क्रमांकाशी जुळला नाही तर अशा अर्जदाराकडे मेडिकल सर्टिफिकेट ऑफ कॉज ऑफ डेथ प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास ते तपासणीसाठी संबंधित जिल्हा शल्य चिकित्सक किंवा महानगरपालिका क्षेत्रातील मुख्य आरोग्य अधिकारी निश्चित करतील अशा वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे संगणकीय प्रणालीवर पाठविण्यात येईल. हे वैद्यकीय अधिकारी हे प्रमाणपत्र तपासून त्यात कोविड-19 जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. कोविड-19 या आजारामुळे निधन पावलेल्या व्यक्तीच्या निकट नातेवाईकास सानुग्रह सहाय्य प्रदान करण्याबाबतचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं हे अपडेट, तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जेव्हा याचे अर्ज सुरू होतील त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. धन्यवाद.